नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कपल करी आणि कंपास या चॅनलमध्ये। आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन स्पेशल झणझणीत मटकी थाळी। रस्सा मटकीसाठी आपण घेणार आहोत अंदाजे 250 ग्राम मोड आलेली मटकी, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, हळद, मीठ, जिरे, मोहरी, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची पावडर। सर्वात प्रथम आपण मटकी उकडवून घेऊया। त्यासाठी आपण कुकर घेतलेला आहे। मटकी स्वच्छ धुवून त्यात आपल्याला हवे तेवढे पाणी घालायचे आहे। हेच पाणी आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे पाणी घेऊ शकता। आता यात आपण हळद आणि मीठ घालणार आहोत। हे सर्व मिश्रण एकजीव करून आपण आता कुकरला 2-3 शिट्ट्या काढून घेणार आहोत। तर आपली मटकी उकडवून झालेली आहे। आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत। मी इथे एक मोठी कढई घेतलेली आहे, त्यात आपण तेल गरम करून घेऊयात। मी इथे तेल थोडंसं जास्तच घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या रश्श्याला मस्त तरी येणार आहे। आता तेल गरम झाले की आपण यात जिरे आणि मोहरी घालत आहोत। जिरा मोहरी तडतडली की त्यात मी लसूण घातलेला आहे। लसूण चांगला सोनेरी परतवून घेणार आहोत। आता यात कांदा घालणार आहोत। कांदाही मस्त सोनेरी होईपर्यंत परतवून घेणार आहोत। कांदा आपण किती वेळ आणि कसा परततो त्यावर आपल्या भाजीची चव ठरते। मी कांदा नेहमी मध्यम सोनेरी परतवून घेते, ज्यामुळे कांदा मऊ सुद्धा होतो आणि त्याची छान अशी चव भाजीत उतरते। आता तुम्ही बघू शकता कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे। मी आता यात टोमॅटो घालणार आहे। टोमॅटोही आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे। तर इथे बघू शकता टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी थोडेसे मीठही घालून घेत आहे। टोमॅटो आता व्यवस्थित शिजलेला आहे। आपण आता याच्यात मसाले घालून घेऊयात। थोडीशी हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे। काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे आपल्या भाजीला लालसर अशी तर्री येणार आहे।
मसाले परतत आहेत तेव्हाच मी थोडी कोथिंबीर घालत आहे, ज्यामुळे कोथिंबीरीचाही स्वाद त्यात उतरेल. मसाले छान परतले आणि त्याला तेल सुटले की त्यात आपण मटकी घालून घेणार आहोत. ही मटकी छान एकत्रित करून आपण त्यात उकडलेले पाणी घालून घेणार आहोत. यात मी अजून गरम केलेले पाणी वरून घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात पाणी कमी जास्त करू शकता. आता यात आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मी शेवटी यात शेंगदाण्याचा कूट घालत आहे, ज्यामुळे आपला रस्सा घट्ट आणि एकजीव होईल. भाजीला एक उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर 4 ते 5 मिनिट शिजवून घ्यायचं. अशा प्रकारे भाजीला उकळी फुटली की आपली मटकी रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान अशी लालसर तर्री आलेली आहे. आपण आता फ्राय मटकी बनवून घेऊया. अशी फ्राय केलेली मटकी तोंडी लावायला खूपच छान लागते. यासाठी आपण एका कढईत तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झालं की त्यात हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उकडलेली मटकी घालायची आहे. अशा प्रकारे आपली फ्राय मटकी तयार आहे. मी आपल्या थाळीसाठी इथे 1 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून भात शिजवून घेत आहे. आता आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. त्यासाठी आपण गव्हाचे पीठ मळून घेऊया. थोडंसं मीठ घालून पीठ चाळून घेतलेलं आहे. यात आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडं घट्ट पीठ मळायचं आहे. त्या अंदाजाने पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ छानपैकी मळून झालं की थोडंसं तेल लावून मऊ करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे.
तेल गरम होईपर्यंत मी एक चपाती लाटून घेत आहे। इथं मी एका वाटीचा वापर करून छान अशा गोलसर पुऱ्या कापून घेत आहे। ही एक झटपट पद्धत आहे ज्याने अगदी गोल पुऱ्या बनतात। आता तेल गरम झालेलं आहे, यात आपण काळजीपूर्वक पुरी तळून घेऊयात। तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्या मस्त फुगलेल्या आहेत। अशा प्रकारे आपले सर्व पदार्थ तयार करून झालेले आहेत। आपण आता आपली थाळी सजवूयात। तुम्हीही ही महाराष्ट्रीयन स्पेशल झणझणीत मटकी थाळी बनवून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ते। तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांना शेअरही करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।